वेळ फार कमी असल्यामुळे पुढच्या जरा प्रवासाला निघतो आहे. जेवढं कमीत कमी वेळ दाखवता येईल त्याला तेवढं फिरवायचं आहे. चला आता पुढे बघूया आणि नंतर इथून पुन्हा एकदा नारिंगनाथ सगळ्यांना घेऊन जायचं आहे. सासू सासऱ्यांना आणि ते तिकडे भावनाची मावशी वगैरे त्यांना सगळं फॅमिलीला घर दाखवायचं आहे गावचं, कारण की अजून ती आली नव्हती. तर बघूया आता आज काय काय धमाल करायला मिळणार आहे ती. तर चला. म्हटल्याप्रमाणे सगळी सासरची आमच्या मंडळी आली आहेत, म्हणजे भावनाच्या घरातले. तर त्यांना पिक करण्यासाठी म्हणून इथे खाक्षी तिट्यावर आलो आहेत. आत्ताच आले आहेत ते आणि त्यांना आता घरी जायचं आहे. मेन माणसं हे सगळे भावनाचे भाऊ. हा भावनाचे मामा आणि नावच विसरलंय मी. हा मामाचा मुलगा, हा सौरभ, अक्षय, कुणाल आणि ही भावनाची आई, ही भावनाची मावशी आणि भावनाचे बाबा. चला गाडी बघ एवढी आणली आहे तुमच्यासाठी. चला चला पटापट. व्यवस्थित आलात ना? वेळ खूप गेला पण तुम्हाला. ही ना 9ला सुटले परत ते सकाळी जाता गाडीचे सासू सासरे भेटणार होते, त्यांना पिक केलं आणि आता त्यांच्यासोबतच आपण आलो आहे देवगड किल्ल्यावर. ही किल्ल्याची तटबंदी आहे सगळी, तिथून बघाल. हा एंट्रन्स आहे. हे आतमध्ये मंदिर. तर मित्रांनो आता सर्वांना घेऊन आलो आहे देवगड किल्ल्यावर. बबलूला पण फिरवायचं होतं आणि बाकी जी सासरची मंडळी आहेत त्यांना पण दाखवायचं होतं आणि जेवायला अजून वेळ आहे घरी जायला, त्यामुळे थोड्या वेळात जरा फिरवायचं त्यांना. तर आता देवगड किल्ल्यावर आलो आहे आणि इथेच आता बाजूला लाईट हाऊस आहे, तिथे पण न्यायचं आहे आणि जर वेळ असेल तर मग जाताना कुणकेश्वर मार्गे घरी जायचं आहे. आता बघू कसं काय वेळ जमतं आहे ते. लाईट हाऊसच आहे ना? तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे लाईट हाऊसच्या इथे आणि इथे प्रवेश शुल्क आहे. प्रवेश फी 20 रुपये पर पर्सन आहे.
फक्त कॅश स्वीकारली जाते. गुगल पे, ऑनलाईन पेमेंट काहीच नाही. त्याची तुम्हाला पावती पण दिली जाईल. आणि हा आहे लाईट हाऊस. या अशा पावत्या आपल्याला मिळतात. फक्त कॅशच स्वीकारली जाते हे लक्षात ठेवा. फक्त गुगल पे चालत नाही. लॅम्पची पॉवर 150 वॅटचे 3 लॅम्प 250 वॅट. आणि ते किती दूरपर्यंत जातात? 22 नॉटिकल्स म्हणजे 40 किलोमीटर. हां 40 किलोमीटरवरून दिसतील लाईट. अच्छा 22 नॉटिकल. चल होय. 1958 1958 आहे. 1958 पासूनचा हा लाईट हाऊस आहे. त्यांच्या पाहुण्यांना घेऊन वाट दाखवतात. ये सगळ्यांनी एकदम येऊ नका रे, जागा नाही एवढी. इथून बाहेर आहे बाहेर. हे उघडायचं आहे बा. हे ही लाईट हाऊसची जी लाईट फिरत असते ना त्याची यंत्रणा आहे. कधी फिरते ते दाखवण्यासाठी मी वर आलो. आणि मग अशी जे म्हणाले लाईट ती याच्या आतमध्ये तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही. ही बघा लाईट आहे. आणि याच्या बाहेर हे असे बीम लावले ज्याच्यातून लाईट पुढे फेकली जाते ती. आणि इथून हा गेट ओपन केला की असे बाहेरच्या बाजूला येऊ शकतो. तर मित्रांनो आता वर येऊन पोचलो आहे आणि वरून हा सगळा असा नजारा दिसतो आहे. आणि इथे अजून मी बायकोला पण नाही आणलं आहे, म्हणजे भावनाला पण नाही आणलं आहे. आणि भावनाच्या आई वडील आले आहेत आता इथे. व्हिडिओ बघून ती आता बडबड करणार आहे. पण आता आजूबाजूचा परिसर फक्त बघा. ही नदी आहे आणि ही अशी इथे समुद्राला येऊन मिळते आहे. काय झालं काय झालं? कुठे बसायचं? तिकडे अनिला ठेव. एका बाजूला मी, एका बाजूला तो वाजता. हे वर्थ आहे का? हे वर्थ आहे का? हे वरत आहे. आता बिट्टू तुका विचारीत ह्या फिरलंस काय, ता फिरलंस काय? सगळा फिरलाय. मागा फिरलाय मी. मागा घराकडे जाऊ दे फक्त बस. ते बोलले ना खाली याच्यात 3 लॅम्प आहेत आणि आत मिरर वगैरे जास्त आहेत, त्यामुळे प्रकाश त्याचा जास्त येतो. मिरर बघितले काय? क्रिस्टल आहेत. हा तसे. तो फिरतो ना. हा तो पूर्ण गोल फिरत आपल्या घरातून दिसतो. आतमध्ये टाकला होता बल्बीत दाखव. हा 40 किलोमीटरहून दिसतं लाईट ती. रात्रीच्या वेळेला आणि हे होय. बाजूला करतात. तिथे वर जायचंय का? अक्षय बोलतो तुम्ही आपण दोघं जाऊया म्हणून. तुम्ही दोघं कर्टन बाजूला करतात. आणि मग हे नाही हे असंच. किनारपट्टी कुठे आहे ते कळण्यासाठी या लाईट हाऊसचा वापर असतो. हा मस्त मस्त. तिघांचेच काढा. बरोबर. ये देखो भाई मौज झाली. थांब थांब दाखव. हे भाई किधर? हे बघ कुठे आलो आहे. आवाज येत नाहीये. अरे इथे आलो आहे. लाईट हाऊस देवगड. मजा आहे मजा आहे मजा आहे.
मजा आहे हे बा फोन खाली टाकायला जेवले ए तू तरी आली आहेस का? तू आली आहेस का इकडे? हा नाही नाही मग अजून तिला आणलं नाही इकडे. समोर देवगड बीच आहे का इथे. हा इथे ते समोर आहे ना देवगड बीच आणि इकडे ह्या पवनचक्क्या आहेत. मग दिसतात की नाही माहीत नाही, दिसायला तर पाहिजेच. ह्या पवनचक्क्या आहेत. तिथून समोर खालीच ते बांधकाम पण केलेलं आहे नवीन देवगड बीचचं. जमल्यास ते पण दाखवेन जर गेलोच तर. आणि या बोटी एकदम कशा छान रांगेत आहेत. त्या बघा. हा अरे मी इथे वर एक टाकासाठी आलो खास. हे जे तो खाली दाखवेल तुला. चल भाई चल, तू पहिला खाली आहे. मी खास तुम्हाला इथे वर दाखवण्यासाठी आलो. म्हणजे कसं काय दाखवण्यासाठी आलो ते बघा. हे बघा हे जे दिशांचे पोल असतात. हा इथे बघा, हा इथे ईस्ट आहे, इकडे नॉर्थ आहे, साऊथ आहे आणि समुद्राच्या दिशेला ओ लिहिलेला आहे. तर वेस्टच्या जागी इथे ओशन म्हणून असा हा साईन असतो ओचा. इथून चढणे उतरणं जरा कठीण आहे, पण भारी आहे. बाकी वर जाऊन जो सीन मिळतो बघायला तो एकदम वरच आहे. आणि या खाली हा असा जिना गेलेला आहे. आणि हा जो लाईट हाऊस आहे त्याची पूर्ण माहिती आहे. त्याचं लोकेशन म्हणजे लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड. त्याला मराठीत काय म्हणतात रे? अक्षांश रेखांश. हां स्वतः अजून कुठे थांबायचं नाही आहे. तर त्याचे पाहुणे पण आलेत लांबून, म्हणजे आपल्याच इकडून आलेत, लांजातून आलेत ते. सो त्यांना आता जायचं आहे वेणूच्या घरी. स्वतः आम्ही निघतो डायरेक्ट त्याच्या घरी. तिथून पुढचा माहीत नाही. आता पुढे आता यांना नंतर तिथून नारिंड्यात जायचं आपल्याला. आणि बबलूला पण परत नारिंड्यात न्यायचं आहे, कारण की एका गाडीत सगळी मावणार नाहीत. नंतर मग तिथून मग मामाच्या गावी जायचं. ते तुम्हाला एक दाखवायचं राहिलं आहे. ते एकदा आता जाऊ तेव्हा या फेरीत ते दाखवू. आणि बिटू कोण आहे तो पण तुम्हाला दाखवतो, जो मगात गेले कित्येक दिवस याचं डोकं खात बसतं आहे. बाबा माझ्या गावात ये, तू पहिलं तर अभिनूकडे रवान दे, पहिलं माझ्या गावात आहे. मामाचा मुलगा आहे बिटू, तो तुम्हाला दाखवतो. चला आता निघूया पुढच्या प्रवासाला. बाकी आता घरचा वगैरे जेवणाचं वगैरे काय दाखवण्यात तेवढा वेळ नाही, फुटेज जाम आहे, एडिट करायला वेळ नाही. आधीचेच व्हिडिओ तुम्ही बघताच कधीपासून येतात, तुम्ही वाट बघून कंटाळा असाल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याच्यावर चॅनलचं नाव तुम्हाला सांगून देतो, कलर्स ऑफ कोकण. तशी गरज नाही सांगायची, तरी कोण नवीन असतील तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक पण टाकेल. परत त्याचा इन्स्टा ID पण आहे, तो पण टाकेन मी. नक्की जाऊन त्याचे पण व्हिडिओज बघा, धमाल आहे. पण आपले पण व्हिडिओ नक्की बघा, कारण त्याच्या व्हिडिओ तुम्ही लागलात तर चिटकूनच राहाल. चलो.